नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फायनली असं आपण परत एकदा भेटतोय आणि याचं मुख्य कारण आहे ती म्हणजे तुमची येणारी राज्यसेवा पूर्वपरीक्षा. परीक्षा होतीये, हॉल तिकीट पण आलंय आणि त्या हॉल तिकीटमध्ये बऱ्याचशा सूचना पण दिलेल्या आहेत. त्या सूचना एकदा वाचून घ्या. वेगळ्याच किंवा नवीनच सूचना आहेत, कारण कोविड-19 सिच्युएशनमुळे बरेचसे बदल करण्यात आले आहेत. जसं की तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये एक पाऊच दिलं जाईल, त्याच्यामध्ये सॅनिटायझर असेल, मास्क असणार आहे, अजून तुम्हाला हँड ग्लोव्ज दिले जातील, म्हणजे हँड ग्लोव्ज घालून पेपर सॉल्व्ह करायचा आहे. तर असे बरेचसे काही वेगवेगळे बदल आहेत. तुम्हाला आरोग्य सेतू ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामध्ये स्वतःच्या आरोग्याचा स्टेटस मेन्शन करायचा आहे. तर ते सुद्धा आपल्याला या सूचनांमध्ये दिलेलं आहे. त्या सूचनांची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. नक्की ती डाउनलोड करा आणि वाचून घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला आत्ताच करता येतील त्या आत्ताच करा. एक्झाम हॉलमध्ये त्या गोष्टी नेऊ नका. म्हणजे काय होईल की समजा आरोग्य सेतू ॲप तुम्ही आत्ता डाउनलोड नाही केला, असं वाटेल तुम्हाला की मी एक्झाममध्ये जाऊन करून जाईल, एक्झाम हॉलमध्ये वगैरे करल ते. तर का म्हणजे उगाचच तिथं कशाला त्याला घेऊन जात आहे? आत्ताच करून टाका ना त्या गोष्टी. ठीक आहे. एक्झाम हॉलमध्ये पॅनिक होण्यासाठी भरपूर गोष्टी असतात. क्वेश्चन जमत नाही, पेपर अवघड वाटायला लागतो, बऱ्याचशा गोष्टी होतात. तर उगाच या गोष्टींचा अजून वजन तिकडे घेऊन जाऊ नका, बर्डन घेऊ नका. ठीक आहे. तर आपला मुद्दा ह्या गोष्टी करणं किंवा यांच्याबद्दल बोलणं असं अजिबात नाही आहे. आज आपण जे बोलणार आहे किंवा आज आपला जे मुख्य अजेंडा आहे तर तो आहे की परीक्षेसाठी तुमचा अप्रोच कसा असायला पाहिजे. नॉलेज बघा सगळ्यांकडेच असतं. भरपूर सारे विद्यार्थी 2-3 वर्षांपासून तयारी करत असतात, तर त्यांचा प्रत्येक सब्जेक्टमध्ये चांगला हात असतो, म्हणजे ते बाप बनलेले असतात प्रत्येक सब्जेक्टमध्ये. तर नॉलेजची कुठेही कमी नसते, नॉलेज भरपूर विद्यार्थ्यांकडे असतं. पण असं होतं का की सगळ्यांकडे नॉलेज आणि सगळेजण पास झाले, चांगले मार्क मिळत आहेत? असं होत नाही. ठीक आहे. तर पास किंवा चांगले मार्क कसे काय पडतात मग? तर त्यांच्याकडं एक्झाम सॉल्व्हिंग टेक्निक चांगल्या असतात, पेपर सॉल्व्हिंग टेक्निक चांगल्या असतात. तर त्याच टेक्निकबद्दल मी तुमच्यासोबत आज बोलणार आहे. तर थोडंसं मी तुम्हाला या एक्झामचं महत्त्व पहिल्यांदा सांगतो. 2020ची ही जी एक्झाम होती, 2021मध्ये होती ती. तर याचं महत्त्व याच्यावरूनच लक्षात घ्या की ही एक्झामच 2 वर्षातून होतीये. म्हणजे ज्या विद्यार्थ्याची 2019ची पूर्वपरीक्षा 1-2 मार्कांनी हुकली असेल, तर त्याला काय वाटलं असेल की आपण पुढच्या वर्षी तर प्री पास होऊ, मेन्स देऊ वगैरे. तर तो तर तयारीत होताच, पण त्याला फॉर्च्युनेटली आणखीन 1 वर्ष मिळालं. तर त्याची तयारी अगदी आता टोकाची झालेली आहे. तो 100% पेपर फाडून येईल अशीच तयारी असणार आहे त्याची. तर गेल्या वर्षी म्हणजे 2019ची जी एक्झाम झाली होती, तर 2014 पासून तुम्ही बघितलं तर 2014 ते 2019 पर्यंत सगळ्यात जास्त वॅकन्सी 2019 मध्ये निघाल्या होत्या. ठीक आहे. 437 त्या वॅकन्सी होत्या आणि त्यामध्ये 197 कट ऑफ गेलेला आहे. ओके. म्हणजे 400 मार्कांची परीक्षा असते आपली पूर्वपरीक्षा आणि त्यामध्ये 197 म्हणजे 50% ते वेटेज गेलेलं आहे. आधी काय व्हायचं 8-10 वर्षांपूर्वी की स्पर्धा परीक्षांची तयारी करताय तर त्या परीक्षेच्या एकूण गुणांच्या 31% जरी गुण मिळाले तरी पूर्वपरीक्षा वगैरे पास होत होता. म्हणजे 400 पैकी 30% म्हणजे 4-12 120 मार्क जरी पडले असते पूर्वला तरी पूर्व निघत होती. इव्हन 2014 मध्ये आय थिंक 140 कट ऑफ गेला होता. 2015 मध्ये तो 125 किंवा 135 वरती आला आणि परत 2016 पासून कंटिन्युअसली वाढतोय. 2018 मध्ये 247 कट ऑफ गेला होता 250 पर्यंत. ओके. तर विचार करा, म्हणजे थोडं कॉम्पिटिशन आहेच. कट ऑफ वाढतो याचं कारण आहे की पेपरची क्वालिटी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या तुलनेमध्ये नसावी. म्हणजे काय झालंय की विद्यार्थी तर फास्ट तयारी करतायत, दर्जेदार तयारी करतायत, पण आयोग त्या तुलनेमध्ये फास्ट नाहीये. ठीक आहे. म्हणजे पेपर क्वालिटी थोडीशी कमी असेल तर त्यामुळे कट ऑफ पण वाढलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची दर्जा किंवा क्वालिटी वाढलेली आहे. नंबर ऑफ विद्यार्थी पण वाढत चाललेत, म्हणजे अवेअरनेस वाढत चाललाय आणि वॅकन्सी जर कमी असतील तरी सुद्धा कट ऑफ वाढतो. पण या केसमध्ये 2019च्या केसमध्ये तर वॅकन्सी सगळ्यात जास्त होत्या. 437 वॅकन्सी होत्या तरी कट ऑफ ऑलमोस्ट सेकंड हायेस्ट आहे 197. ठीक आहे. तर हे सगळं सांगतो याचं कारण की भीती घालणं अजिबात नाहीये. पहिल्यांदा सांगितलं की या परीक्षेचं महत्त्व मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही जर ही पूर्वपरीक्षा मिस केली, कमी मार्क पडले किंवा लो कॉन्फिडन्सने एक्झामला जात असाल, भलत्याच विचारांमध्ये एक्झामला जात असाल, गव्हर्नमेंटला शिव्या देत एक्झामला जात असाल, तर काय होईल की तुम्हाला कमी मार्क मिळाल्यामुळं तुम्हाला पुढचे 1.5 वर्ष तरी थांबावं लागू शकतं. म्हणजे पुढची परीक्षा ज्यावेळेस कधी होईल तर 1-1.5 वर्ष तर पूर्वपरीक्षा आणि फॉर्म वगैरे भरण्यातच निघून जातं. तर खूप मोठा लॉस होतो. वयाचा लॉस हा सगळ्यात जास्त, म्हणजे टाइमचा लॉस हा सगळ्यात मोठा लॉस आहे. पैसे तुम्ही कधीही कमवू शकता, बाकी काहीही कमवता येईल, पण टाइम एकदा वाया गेला तर तो कमवता येणार नाहीये. तर तुमचा टाइम वाचवायचा असेल तर या परीक्षेला सिरियसली घ्या. आणि तुमच्याकडे नॉलेज आहे, कमी फक्त आहे, ती फक्त थोडीशी प्रॅक्टिस करायची कमी आहे. आणि एक्झाम टेक्निक्सची एक्झाम टेक्निक मी तुम्हाला ज्या आज सांगणार आहे त्या जर फॉलो केल्या
100% 10-12 प्रश्न एक्स्ट्रा सॉल्व्ह करून याल, म्हणजे 20 ते 24 मार्क तुमचे वाढतील. तर अशाच टेक्निक आहेत आणि नक्की फॉलो करा. टेक्निक अशा आहेत की पेपर हातात घेतल्या तो सॉल्व्ह करायला घ्यायचा नाही, 5 मिनिटं वेट करायचा. तो 5 मिनिटं कशासाठी, तर पूर्ण 100 प्रश्न एकदा बघून घ्यायचे. हे सगळे प्रश्न बघून घेतल्यानंतर काय होतं की 2 गोष्टी समजतात. एक म्हणजे तुमचा फेवरेट सब्जेक्ट कुठल्या पानावरती आहे, म्हणजे कुठल्या सब्जेक्ट नंतर तुमचा सब्जेक्ट येतोय. म्हणजे एक्झाम्पल द्यायचं झालं तर कुणाचं जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स फेवरेट असतो, तर ते कुठे सब्जेक्ट हे दिसून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे कोणते प्रश्न सोपे होते, कोणते अगदी सिंपल वाचायचे होते, म्हणजे एकच लाईन दिली होती, 4 पर्याय होते, असे कुठं प्रश्न ते लपलेले आहेत, हे सगळं त्या 5 मिनिटामध्ये दिसून जातं. आणि हेच आपण राऊंड 1 मध्ये कन्सिडर करतो. राऊंड 1 पेपर हातात घेतल्या सुरू होतो, ज्यामध्ये तुम्हाला 5 मिनिटं पेपर वाचण्यासाठी द्यायचे आणि त्यानंतर जे तुमचे सोपे विषय किंवा जो तुमचा सगळ्यात सोपा आवडता विषय होता, तर त्याचे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायचे आणि जे असे सोपे सिंगल लाईनर दिसले होते ते तुम्ही अटेंड करायचे. ठीक आहे, हा राऊंड 1 होता. राऊंड 2 चालू होईल की जिथं तुम्हाला डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. ज्या क्वेश्चन्समध्ये तुम्हाला थोडा आधी डाऊट आला होता किंवा जे प्रश्न सॉल्व्ह करताना तुमचा वेळ जाऊ शकतो, थोडंसं विचार करायला जास्त भाग पडेल, तर असे प्रश्न राऊंड 2 मध्ये सॉल्व्ह करायचे. आणि फायनली येतो राऊंड 3. राऊंड 3 सगळ्यात कमी वेळेचा असतो, अर्ध्या तासाचा असेल, ज्यामध्ये तुम्हाला राऊंड 2 मध्ये मिस झालेले आणि त्याचबरोबर जिथं कुठं असा तुक्का मारायचा असतो, तुक्का पण मारावा लागतो. ठीक आहे, तो कसा मारायचा हे पण सांगणार आहे मी. तर ते वाले क्वेश्चन तुम्ही राऊंड 3 साठी ठेवायचे. ठीक आहे, आता राऊंड 1 मध्ये ज्यावेळेस तुम्ही सोपे प्रश्न सॉल्व्ह करता त्यावेळेस एक गोष्ट बॅक मध्ये होत असते. ती काय, तर जसे तुम्ही तुमचे आवडत्या सब्जेक्टमधले सोपे प्रश्न सॉल्व्ह करता, तर काय होतं की प्रश्न बरोबर येत चाललेत, म्हणजे तो एक कॉन्फिडन्स वाढत असतो आणि परीक्षेचं पॅनिक कमी होत जातं. ही परीक्षा पॅनिक असणार आहे, कारण पहिल्यांदाच ग्लोव्ज हातात असतील, सगळ्यांनी मास्क लावलेले असतील, सोशल डिस्टन्सिंग पाळलेलं असणार आहे, म्हणजे एक वेगळी सिच्युएशनमध्ये तुम्ही एक्झाम देताय. मग भले तुम्ही यापूर्वी 3-4 वेळेस एक्झाम जरी दिली असली तरी ही वाली एक्झाम बऱ्यापैकी वेगळी आहे. ठीक आहे, सराउंडिंग वाईज, एन्व्हायरमेंट वाईज थोडीशी वेगळी एक्झाम आहे. ठीक आहे, तर ज्यावेळेस तुमचे सोपे प्रश्न किंवा तुमच्या आवडत्या विषयाचे प्रश्न तुमचे बरोबर यायला सुरुवात होते, तर कॉन्फिडन्स लेवल वाढत जाते आणि पॅनिक लेवल कमी होते. पॅनिक आणि कॉन्फिडन्स हे एकमेकांना इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहेत. पॅनिक जेवढं वाढत जाईल तेवढा कॉन्फिडन्स कमी होत जाणार आहे. पॅनिक जेवढं कमी राहील तेवढा तुम्ही हाय कॉन्फिडंट राहाल आणि ते खूप गरजेचं असतं, जे तुम्ही राऊंड 1 मध्ये सोपे प्रश्न सॉल्व्ह केल्यावरती अचीव्ह कराल. ठीक आहे, कधी सुद्धा डाऊटफुल क्वेश्चन पहिल्यांदा सॉल्व्ह करायचे नाहीत. डाऊटफुल क्वेश्चन पहिल्यांदा सॉल्व्ह केले की पॅनिक वाढतं, कॉन्फिडन्स लेवल कमी होते. ठीक आहे, तर हा मुद्दा मी जो तुम्हाला सांगतोय ना, तर हे आजचं सेशन फक्त प्रॉपर हेडफोन लावून व्यवस्थित ऐकून घ्या. या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करा. 10 दिवस तुमच्याकडे आहेत आणि हे लास्टच्या 10 दिवसांसाठीच असतं. हे कोणीही पहिल्या दिवशीपासून प्रिपरेशन करत नाही. एक्झामच्या जे काही टेक्निक असतात ह्या शेवटच्या आठवड्यामध्येच अप्लाय करायच्या असतात, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये चांगला रिझल्ट मिळतो त्याचा. ठीक आहे, चांगले मार्क मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे ना, इलिमिनेशन मेथड बद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. जे मी तुम्हाला तुक्का मारायचं बोलत होतो ना, ते वाला, की आता बघा एक्झाममध्ये नेमकं काय होतं, नॉलेज सगळ्यांकडेच असतं, पण प्रत्येकाकडं एक्झाम सॉल्विंग टेक्निक नसतात आणि त्याच्यामध्ये मार्क कमी होतात. म्हणजे ज्यांच्याकडे टेक्निक नाही आहे त्यांचे मार्क कमी राहतात. नॉलेज सगळ्यांकडे असतं म्हणजे काय, सगळ्यांना परीक्षेमधले कमीत कमी 40 प्रश्न तरी बरोबर येतातच. तर आपली लढाई त्या 40 प्रश्नांसाठी नाही आहे, आपली लढाई पुढच्या 20-30 प्रश्नांसाठीची आहे. म्हणजे 70 प्रश्न बरोबर आणायचे आहेत ना, तर 40 सगळ्यांचेच येणार, तुमचे पण येणार आहेत. असं होऊ शकतं की ह्युमन एररमुळं सोपे प्रश्न पण तुमचे चुकले, पण ते अगदी रेअर आहे आणि तसं व्हायला नाही पाहिजे. सोपे प्रश्न होते, कॉन्फिडंट राहायचे आणि म्हणजे गोल करताना चुकायचं नाही. म्हणजे या सगळ्या ह्युमन एरर आहेत ना, गोल करताना भलत्याच प्रश्नाला गोल करून बसला तर त्या चुका टाळायच्या. त्याच्यासाठी आधी प्रॅक्टिस तुम्ही केलेली आहे. ठीक आहे, तर नॉलेज सगळ्यांकडे आहे. लढाई आपली त्या 30 प्रश्नांसाठी, पुढच्या 30 प्रश्नांसाठी, ते आपण कशी अचीव्ह करू शकतो. पहिलं म्हणजे डाऊटफुल क्वेश्चन राऊंड 3 ला ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी वेळ देता येईल, ते प्रश्न सॉल्व्ह करता येतील. दुसरी गोष्ट म्हणजे तुक्का थोडासा मारायचा आहे. तुक्का पण कसा मारतात, तर इलिमिनेशन मेथड तिथे अप्लाय करायची. ती कशी, तर समजा एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 50-50 म्हणजे 2 पर्याय माहिती आहेत की हे याचा आन्सर नाही आहे आणि 2 पर्याय असे आहेत की तुम्ही त्याच्यामध्ये कन्फ्यूज आहात. तर शेवटच्या क्षणाला ते प्रश्न अटेंड करायचेच आहेत. 2 प्रश्न म्हणजे 50-50 चान्स आहे ना, थोडीशी रिस्क तिथं घ्यायची आहे. ठीक आहे,
कारण तिथं जर तुम्ही रिस्क नाही घेतली, तुम्हाला 40च प्रश्न येत होते, 40 प्रश्न बरोबर करून 80 मार्कावरती परीक्षा पास होणार नाहीये. ठीक आहे, त्यामुळे ते प्रश्न सॉल्व्ह करावे लागतात. दुसरं म्हणजे जिथं कुठं ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला माहिती आहे की हे 3 पर्याय त्याचे उत्तर नाहीये, त्या प्रश्नाचं उत्तर नाहीये, तर ऑफकोर्स चौथा पर्याय उत्तर असतं, ते अटेंड करायचाच असतो. जिथं कुठं तुम्हाला माहिती आहे की फक्त एकच पर्याय त्या प्रश्नाचं उत्तर नाहीये, बाकी 3 पैकी कुठलंही उत्तर असू शकतं, तर तो प्रश्न अटेंड करायचा नाही. ठीक आहे, खूपच वाईट परिस्थिती आहे की आधीचे प्रश्न पण चुकलेलेच आहेत, पेपरच अवघड वाटतोय, त्या केसमध्ये अटेंड करा, मार्क मिळाला तर मिळाला. ठीक आहे, पण जे विद्यार्थी 4-5 प्रश्न शॉर्ट राहिलेले आहेत त्यांच्या टार्गेट पासून, तर अशांनी एकच जर पर्याय तुम्हाला माहिती असेल आणि 3 पर्याय माहिती नाही आहेत, तर नक्कीच तो प्रश्न अटेंड करू नका, कारण तिथं मार्क जाण्याचा चान्स जास्त आहे. ठीक आहे, तर या गोष्टी थोड्याशा विचारात घेऊन जर पेपर सॉल्व्ह केला तर चांगले मार्क मिळतीलच. आणि पेपर एक असं आयडियल शेड्यूल बनवा की तुम्हाला 10-15 मिनिटापूर्वीच तुमचा जो काही पूर्ण प्रश्नपत्रिका होती तर ती तुमची सॉल्व्ह होईल, तर 15 मिनिटं आधी पेपर संपला पाहिजे असं नियोजन आखण्याचा प्रयत्न करा. आणि जर चांगली प्रॅक्टिस असेल, अभ्यासाची जोड आहेच, आणि या टेक्निकच्या जोडीने तुम्ही नक्कीच चांगले मार्क घेऊ शकता. तुम्हाला पेपरपर्यंत जेवढे काही म्हणजे आत्ता तुम्हाला मनामध्ये जेवढे काही डाऊट्स असतील ना, ते सगळे कमेंट करून विचारा. प्रत्येक सेशन त्या प्रत्येक मुद्द्यावरती मी सेशन घेऊन येईल. या राहिलेल्या दिवसांमध्ये मला तुमच्यासोबत मॅक्झिमम इंटरॅक्शन करायला नक्की आवडेल. त्यामुळे तुमच्या मनात जेवढे काही शंका आहेत, जेवढे काही प्रश्न आहेत, ते कमेंट्स करा, त्या आम्ही वाचून त्याच्यातून प्रॉपर त्या प्रश्नावरती आधारित सेशन घेऊन येऊ. ठीक आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांना करंट अफेअरबद्दल काही शंका होत्या की तयारी कशी करायची वगैरे, तर त्यांना एक प्रॉपर सोल्युशन मिळालं असेल. विजन स्टडीवरती माझ्याकडूनच आय थिंक 15-16 तासांचं ते लेक्चर आहे, ते बघून घ्या एकदा. आणखीन त्याच्यामध्ये 2-3 तास वाढणार आहेत, तर तुम्हाला ते उद्या परवापर्यंत मिळून जातील, जेणेकरून तुम्ही प्रॉपर 18-19 तासांमध्ये पूर्ण 2020चे करंट अफेअर कंप्लीट कराल, आणि त्यातून तुम्हाला बरेचसे प्रश्न सुद्धा दिसतील. तर या सेशनमध्ये अजून बरेचसे मुद्दे राहिले असतील सांगायचे, जे आपण पुढच्या सेशन्समध्ये कव्हर करू. सध्या तुमची इथंच रजा घेतो. हसत खेळत अभ्यास करा, हेल्दी फूड खा, आणि आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.